ह्याला आपण आजार म्हणतो आहोत. म्हणजे हे व्यसन जे व्यसनाचा जो पदार्थ आहे, सबस्टन्स जो आहे, तो घेण्याची इच्छा होणं हाच आजार आहे. त्याचा फिजिओलॉजिकल डिपेंड म्हणजे सातत्याने एखादी गोष्ट घेत राहिल्यामुळे, अल्कोहोल घेतला असेल आणि तो थांबवला की त्याला विड्रॉवल सिम्पटम्स येतात, की माणूस उपाशी असताना प्यायला जातो. पोट भरल्यानंतर, जेवल्यानंतर कोणी दारू प्यायला जात नाही. त्यामुळे जेव्हा पिण्याची इच्छा होईल तेव्हा माणसाने काहीतरी खाऊन घ्यायला पाहिजे. छोटीशी गोष्ट झाली आणि राग आला की माणूस तो राग कंट्रोल न येण्यामुळे पिऊन आपण तो कंट्रोल करतो, किंवा मला जे काही अस्वस्थता आहे ते मी पिऊन कंट्रोल करेन अशा याने तो रागाकडे वळतो. एकटेपणा सुद्धा त्याचा कमी व्हायला पाहिजे, म्हणून त्याने ज्यांना व्यसन नाही आहे अशा मित्रांशी बोलणं, त्यांची मदत घेणं, कुटुंबाची मदत घेणं, कुटुंबामध्ये राहणं, ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. रसातळ गाठला होता, काय शारीरिक परिणाम झाले होते, काय नोकरीवरती परिणाम झाले होते, आपल्या दैनंदिन जीवनावरती काय परिणाम झाले होते, हे सगळं त्याने आठवलं पाहिजे. कारण हे आठवलं तर पिण्याची इच्छेवरती आपण मात करू शकतो. त्यांच्या अपब्रिंगिंगमध्ये मुलांना काय गोष्टी चुकीच्या आहेत ह्याचं कन्व्हिक्शन आलं पाहिजे, म्हणजे ठामपणा आला पाहिजे. म्हणजे जुगार चुकीचा आहे, ठामपणा आला पाहिजे. व्यसन, अल्कोहोल, निकोटीन ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ड्रग्ज चुकीच्या आहेत, हा ठामपणा आला पाहिजे. असे संस्कार घरातून झाले पाहिजे. नमस्कार, मी भगवान शेळटे आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्ह. आंतरराष्ट्रीय ड्रग्स विरोधी दिनानिमित्तच्या विशेष मुलाखतीत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. व्यसन एक कोणतंही व्यसन असो ते आपल्या शरीरासाठी आणि एकंदरीत सामाजिक परिस्थितीसाठी ते वाईटच असतं. आजच्या दिनानिमित्त खास आपण चर्चा करणार आहोत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर यांच्याशी. सर नमस्कार, आमच्या स्टुडिओत तुमचं स्वागत. नमस्कार सर. एकंदरीत आजच्या या दिवसाबद्दल आपण बोलूच, पण सुरुवातीचा माझा प्रश्न आहे की व्यसनाधीनता म्हणजे काय, म्हणजे व्यसन कुठून सुरू होतं आणि त्याचे पुढचे होणारे परिणाम याबद्दल काय सांगाल? म्हणजे कोणत्या गोष्टीला आपण व्यसन म्हणतो हे आपण विचारात घेऊया. जी गोष्ट आपल्याला परत परत करावीशी वाटते आणि जिचे वाईट परिणाम आपल्यावरती होत आहेत असं दिसत असतानाही परत परत केली जाते, त्याला आपण व्यसन म्हणतो. दुसरं मला असं वाटतं की हाही एक कन्सेप्ट आपण सुरुवातीला स्पष्ट केलेला बरा, की आपण ज्यांना व्यसन म्हणतो त्यांच्याकडे आपण तुच्छतेने बघतो आणि हे तुच्छतेने बघणं चुकीचं आहे. म्हणून ह्या वर्षीचा जो थीम आहे, ह्या दिवसाची जी थीम आहे ती म्हणजे ह्या सगळ्यांकडे बघताना त्यांना रिस्पेक्ट देऊन बघितलं पाहिजे, त्यांच्याकडे एक आजारी माणूस म्हणून बघितला पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या ह्यांना आम्ही आजार म्हणतो आणि आजारी माणूस ह्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्याकडे पाहिला पाहिजे. नक्कीच. सर, यावरती काय उपाय, जसे आपण आजारी माणसावरती उपाय करतो तसे व्यसनाधीन व्यक्तींवरती उपाय आहेत का? नक्कीच उपाय आहेत. म्हणजे ज्या कोणत्या प्रकारचं व्यसन आहे त्याच्यावरती ते अवलंबून राहतात उपचार. आणि मला हे सुरुवातीला एक स्पष्ट करायला पाहिजे की ड्रग्जचा दिवसाच्या निमित्ताने आपण बोलतो आहोत, पण प्रत्यक्ष ड्रग्जकडे म्हणजे कोकेन, ब्राऊन शुगर ह्या गोष्टींकडे जाण्याच्या अगोदर माणसं गेटवे ड्रग्जना एक्सपोज झालेली असतात. म्हणजे तंबाखू किंवा अल्कोहोल यांना आपण गेटवे ड्रग्ज म्हणतो. म्हणजे डायरेक्ट कोणी ड्रग्जचा ॲडिक्ट होत नाही, तो सुरुवातीला यांचं व्यसनातून गेलेला असतो किंवा यांच्या एक्सपोजरमधून गेलेला असतो, जिथं अल्कोहोल किंवा टोबॅको ह्या गोष्टी येतात. मी जे मगाशी म्हटलं की तो आजार हा कन्सेप्ट आपण समजून घेऊया, मग उपचारांकडे येता येईल. ह्याला आपण आजार म्हणतो आहोत. म्हणजे हे व्यसन जे व्यसनाचा जो पदार्थ आहे, सबस्टन्स जो आहे, तो घेण्याची इच्छा होणं हाच आजार आहे. म्हणजे मी हे प्रामाणिकपणे कबूल करेन की मी MBBS होईपर्यंत मला ही गोष्ट स्पष्ट नव्हती की पिण्याची किंवा खाण्याची किंवा जो ड्रग्ज आहे तो घेण्याची इच्छा होणं हा आजार आहे. म्हणजे तोपर्यंत मी असंच समजत होतो आणि बहुतांशी डॉक्टर हे असंच समजतात की त्याच्यामुळे जे दुष्परिणाम होतात, म्हणजे दारू प्यायल्यानंतर माणसाची लिव्हर फेल होते आणि जे काही प्रॉब्लेम होतात, किंवा टोबॅको घेतल्यानंतर कॅन्सर किंवा त्या संबंधातले प्रॉब्लेम होतात, त्यांना आपण आजार समजतो. पण हे करण्याची इच्छा होणं हाच आजार आहे. आणि हे न समजल्यामुळे बऱ्याच वेळा होतं असं की माणसं डॉक्टरकडे जातात आणि त्यांना जो काही त्या व्यसनामुळे त्रास असतो त्याच्यावरती ते उपचार करून घेतात, पण त्याच्यानंतर एक लाईनचा मेसेज देऊन साधारणपणे डॉक्टर पाठवतात, हे पुन्हा करू नको. पण हे पुन्हा करू नको एवढी ही ट्रीटमेंट नसते. ॲक्च्युली ह्याच्यावरती पूर्ण ट्रीटमेंटची गरज असते. ह्याला आजार समजून. त्यामुळे यांना आम्ही डिपेंडन्स सिंड्रोम म्हणतो. म्हणजे अल्कोहोल डिपेंडन्स सिंड्रोम म्हणता येईल, निकोटीन डिपेंडन्स सिंड्रोम म्हणता येईल, की ह्याचं एक लक्षण असं असतं की हळूहळू त्याची फ्रिक्वेन्सी वाढायला लागते. म्हणजे कधीतरी आठवड्यातून घेणारी गोष्ट ही रोज घेतली जाते, रोज घेतली जाणारी गोष्ट दिवसभर ती घ्यावीशी वाटते, आणि ती जर नाही घेतली तर त्याचा फिजिओलॉजिकल डिपेंड म्हणजे सातत्याने एखादी गोष्ट घेत राहिल्यामुळे, अल्कोहोल घेतला असेल आणि तो थांबवला
की त्याला विड्रॉवल सिम्पटम्स येतात. विड्रॉवल सिम्पटम्स म्हणजे रक्तातलं प्रमाण त्या केमिकलचं कमी झालं की त्याला त्रास व्हायला लागतो. म्हणजे हळूहळू शरीराला सवय व्हायला लागते की तो व्यसनाचा जो पदार्थ असेल त्याच्याशिवाय त्याला राहता येत नाही. मग तुम्ही कधीतरी बघितलं असेल म्हणजे सतत अल्कोहोल पिणारी माणसं, त्यांनी अल्कोहोल थांबवला की त्यांचे हात थरथरायला लागतात, त्यांना बेचैनी वाटते, त्यांना झोप येत नाही. हे अनकॉम्प्लिकेटेड आपण विड्रॉल म्हणतो, पण काहींच्या बाबतीत कॉम्प्लिकेटेड विड्रॉल होऊ शकतात. म्हणजे त्यांना भास होणं, भ्रम होणं, त्याला डेलिरियम ट्रेमेन्स असं म्हणतो. ती सिरियस गोष्ट असते की ज्याला ॲडमिट करून आपल्याला उपचार द्यावे लागतात. किंवा एखाद्याला फिट येऊ शकते, म्हणजे अल्कोहोल सतत घेऊन थांबवल्यानंतर सुद्धा फिट येऊ शकते, तर त्यालाही आपण कॉम्प्लिकेटेड विड्रॉल म्हणतो. त्यामुळे जेव्हा आपण उपचारांचा विचार करतो तेव्हा उपचार ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून करावे लागतात. आणि बहुतेक वेळा जे सुरुवातीला पेशंट जेव्हा येतो तेव्हा तो ह्या म्हणजे त्या डिपेंडन्स, त्याचा फिजिओलॉजिकल डिपेंडन्स असतो आणि हे विड्रॉल सिम्पटम्स पहिल्यांदा ट्रीट करावे लागतात. आणि हे विड्रॉल सिम्पटम्स आठवड्याची ट्रीटमेंट असेल किंवा ड्रगच्या बाबतीत त्याला जास्त दिवसाची ट्रीटमेंट असते. आणि ती ट्रीटमेंट ही फक्त डिटॉक्सिफाय करायला असं मी म्हणतो, म्हणजे त्याच्यातलं केमिकल त्याच्या रक्तातलं कमी होतं तर तो जो त्रास होतो तो कमी करायला. आणि त्याच्यानंतर उपचार होतात ते डी ॲडिक्शनचे उपचार. त्यामुळे डिटॉक्सिफिकेशन आणि डी ॲडिक्शन, सर्वसाधारणपणे जेव्हा ड्रग ॲडिक्ट कुठच्याही डॉक्टरकडे जातो तेव्हा त्याच्यावरती डिटॉक्सिफिकेशनचे उपचार हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा नातेवाईकांना असं वाटतं की आपण त्याला नेलं, त्याच्यावरती उपचार केले, पण तो बरा नाही झाला, पुन्हा तो प्यायला लागला. हां, तर तिथं हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. नक्कीच सर, आपण असं अल्कोहोलचंच बोलतात तर त्याविषयी विचारतो की बरेच लोक अल्कोहोल तुम्ही म्हणाला तसं उपचार घेतात पण नंतर पुन्हा ते फेल होतात. याचं कारण नक्की काय असेल? आपण हे समजून घेतलं पाहिजे की हे जे आजार आहेत डिपेंडन्स म्हणजे अल्कोहोल डिपेंडन्स सिंड्रोम होणे हा लाईफ लाँग आजार आहे. म्हणजे आयुष्यभर असणारा आजार, म्हणजे पिण्याची इच्छा होणं हा आजार आयुष्यभर असणारा आजार आहे. जसं डायबिटीस हा आजार आयुष्यभर असणारा आहे, हायपरटेन्शन ब्लड प्रेशर वाढणं हा आजार आयुष्यभर असणारा आहे, तसा हा आजारही आयुष्यभर असणारा आहे. त्यामुळे त्याच्यासाठी पथ्य आपल्याला पाळावी लागतात. आणि ह्या आजाराच्या सुरुवातीच्या काळामध्ये स्लीप आणि रिलॅप्स हे दिसतात. म्हणजे माणूस सोबर राहतो, महिनाभर सोबर राहतो, 2 महिने सोबर राहतो आणि मग घसरतो म्हणजे एकदा तो पितो, मग त्याला पश्चाताप झाला, तो आला पुन्हा, त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर तो पुन्हा त्याची हे व्यवस्थित राहते, सोबरायटी मेंटेन राहते. काहींच्या बाबतीत हे रिलॅप्समध्ये रूपांतर होतं. म्हणजे एकदाच प्याला तर आपण त्याला स्लीप म्हणतो, पण त्याने चालूच ठेवलं तर त्याला रिलॅप्स आपण म्हणतो. आणि हे समजून घेणं खूप आवश्यक आहे, कारण उपचार इथंच संपत नाहीत. म्हणजे मी जसं म्हटलं की डिटॉक्सिफिकेशनच्या उपचारानंतर डिॲडिक्शनचे उपचार सुरू होतात की त्याला अल्कोहोलपासून किंवा तो ज्या सबस्टन्सवरती अवलंबून आहे त्या सबस्टन्सपासून त्याला लांब राहायला शिकवावं लागतं. ते साधारणपणे गर्लफ्रेंडसारखं असतं. म्हणजे तिला सोडणं जसं कठीण होतं तसं अल्कोहोलला सोडणं कठीण होतं. आणि मग ठीक आहे, मग आज पिऊन घेतो, उद्यापासून सोडायचीच आहे असं काहीतरी सुरू होतं. काही वेळा लोक त्याला शब्द द्यायला सांगतात, व्रत घ्यायला सांगतात, शपथ घ्यायला सांगतात, पण ह्याने काही सक्सेस होत नाही. त्यामुळे माझं म्हणणं असं असतं की पेशंटने आजच्या दिवसाचा विचार करावा. एकेका दिवसानेच आपलं आयुष्य बनत असतं. त्यामुळे आमच्या अल्कोहोलिक अनॉनिमस जी संस्था आहे ती 1 डे ॲट अ टाईमचा प्रोग्राम सांगते. म्हणजे आजच्या दिवसाचा विचार करावा. सकाळी उठल्यानंतर पेशंटने स्वतः आपल्याला कमिट करावं, देवाकडे कमिट करावं की आजचा दिवस मला सोबर राहायचा आहे, दारूशिवाय राहायचं आहे, तेव्हा त्याच्यासाठी मला स्ट्रेंथ मिळाला पाहिजे. आणि हे होत असताना कधी कधी इम्पल्स येतो, त्याला म्हणजे पिण्याची इच्छा होते, तर ती पिण्याची इच्छा झाल्यानंतर ती पिण्याची इच्छा पोस्टपोन करणं हा सुद्धा एक हे होतं. किंवा ती कोणाकडे तरी व्यक्त करणं किंवा काहीतरी खाऊन घेणं. त्याच्यासाठी हॉल्ट प्रोग्राम म्हणून एक प्रोग्राम आहे की ज्याच्यामध्ये हंगर, अँगर, लोनलीनेस आणि टायर्डनेस ह्या गोष्टी कंट्रोल कराव्या. सर्वसाधारणपणे आपल्या लक्षात येईल की माणूस उपाशी असताना प्यायला जातो, पोट भरल्यानंतर जेवल्यानंतर कोणी दारू प्यायला जात नाही. त्यामुळे जेव्हा पिण्याची इच्छा होईल तेव्हा माणसाने काहीतरी खाऊन घ्यायला पाहिजे. म्हणजे ते पोहे खाऊन घ्या, सहज उपलब्ध असणारे बिस्किट खाऊन घ्या, काहीतरी पोट भरून घ्या. त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही हंगर तुमची कंट्रोल करा. दुसरा मुद्दा अँगर म्हणजे राग. कारण कोणतीही छोटीशी गोष्ट झाली आणि राग आला की माणूस तो राग कंट्रोल न येण्यामुळे पिऊन आपण तो कंट्रोल करतो किंवा मला जे काही अस्वस्थता आहे ते मी पिऊन कंट्रोल करेन अशा याने तो रागाकडे वळतो. तिसरी गोष्ट असते लोनलीनेस, एकटेपणा सुद्धा त्याचा कमी व्हायला पाहिजे. म्हणून त्याने ज्यांना व्यसन नाही आहे अशा मित्रांशी बोलणं, त्यांची मदत घेणं, कुटुंबाची मदत घेणं, कुटुंबामध्ये राहणं ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. आणि चौथा मुद्दा येतो तो म्हणजे टायर्डनेस म्हणजे थकवा. सुरुवातीच्या काळामध्ये तर हा थकवा अवॉइड करायला पाहिजे. तर ह्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. असं तुम्ही म्हणजे दारूच्या दुष्परिणामांबद्दल आता बोला तर समजा एखाद्या व्यक्तीने अचानक दारू थांबवली तर
त्याचे काही इफेक्ट लगेच शरीरावरती दिसून येतात का? हां, मी जे म्हटलं ना की विड्रॉवल सिम्पटम्स येतात. बरोबर. म्हणजे सतत दारू प्यायल्यामुळे शरीराला अशी सवय होऊन बसते की एका ठराविक लेवलमध्ये ते केमिकल असलं पाहिजे, अल्कोहोल असला पाहिजे. ते नसेल तर शरीर नॉर्मल राहत नाही आणि मग ते विड्रॉवल सिम्पटम्स येतात. हे विड्रॉवल सिम्पटम ट्रीट करावे लागतात. अच्छा. आणि ठरवूनच म्हणजे डॉक्टरांची मदत घेऊनच आपल्याला ह्याच्यातून बाहेर निघता येतं. पण इथं जर कोणी असं म्हणत असेल मी हळूहळू दारू सोडतो, हां. तर तसं होत नाही. आणि मग पुन्हा ते त्याच ह्याच्यावरती यायला लागतं. त्यामुळे त्यांना ते ठरवावं लागतं. इथं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा सगळा त्रास सहन करत असताना आणि ह्याच्यातून बाहेर पडत असताना पेशंटला हे कन्व्हिक्शन असलं पाहिजे की मी इतरांसाठी दारू नाही सोडत आहे, आपल्यासाठी. मी माझ्यासाठी सोडतोय. कारण काय होतं की ह्या सोडण्याच्या काळामध्ये त्रास होतो त्याला आणि अशा वेळी कोणीतरी कोणासाठी जरी सोडलेलं असेल, म्हणजे बायकोसाठी सोडलेलं असेल, मुलांसाठी सोडलेलं असेल आणि ते आपल्या मनासारखे नाही वागले, तर मग राग येतो आणि मी यांच्यासाठी इतके श्रम घेतोय की हे बाहेर निघण्यासाठी आणि तरी हे ऐकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक पेशंटने स्वतःसाठी सोडलं पाहिजे. इथे एक कन्सेप्ट समजून घेतला पाहिजे, रॉक बॉटम. म्हणजे आपण आता रसातळ गाठलेला आहे. आता म्हणजे हा प्रत्येकासाठी वेगवेगळा असू शकतो. म्हणजे एखादा पेशंट मला म्हणेल मी अजून गटारात पडलेलो नाही, मी माझी कामं व्यवस्थित करतो आहे. पण प्रश्न असा आहे की एखाद्या रिस्पेक्टेबल जॉबमध्ये आहे, समजा एखादा माणूस टीचर आहे, तर त्याने गटारात पडण्याची आवश्यकता नाही. तो पिऊन जातोय किंवा एखाद्या टीचरने स्वतः पिणं, रेग्युलरली पिणं किंवा पिऊन कामावरती जाणं ही एवढी सुद्धा गोष्ट पुरेशी आहे त्याचा रॉक बॉटम समजून घेण्यासाठी. आणि आता आपण ह्याच्यातून बाहेर निघायला पाहिजे. आणि दरवेळी जेव्हा इच्छा होईल त्यावेळी पेशंटने हे आठवलं पाहिजे की ह्याच्या अगोदर आपण कसं रसातळ गाठला होता, काय शारीरिक परिणाम झाले होते, काय नोकरीवरती परिणाम झाले होते, बरोबर. आपल्या दैनंदिन जीवनावरती काय परिणाम झाले होते, हे सगळं त्याने आठवलं पाहिजे. कारण हे आठवलं तर पिण्याची इच्छेवरती आपण मात करू शकतो. इथं मला आणखी एक मुद्दा शेअर करावा वाटतो, तो म्हणजे ड्राय ड्रंक. तो बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. माणूस पीत नसला तरी तो म्हणजे त्याला ड्रंक असं आम्ही म्हणतो. म्हणजे असं की त्याचं विचार करण्याची पद्धत आणि वागण्याची पद्धत ही दारू पीत असतानाचीच असते. त्याला आपण ड्राय ड्रंक म्हणतो. आणि जेव्हा पेशंट डॉक्टरना भेटण्याच्या म्हणजे डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट अवॉइड करायला लागला, अल्कोहोलिक अनॉनिमसच्या मीटिंग गैरहजर राहायला लागला, जे शेड्यूल दिवसाचं ठरलेलं आहे ते टाळायला लागला, तर आपण लक्षात घ्यायला पाहिजे ती ड्राय ड्रंक अवस्थेमध्ये आहे. आणि ड्राय ड्रंक अवस्थेमध्ये असलेला माणूस केव्हाही स्लीप होऊ शकतो. त्यामुळे इथं सावध राहणं खूप आवश्यक आहे. इथं मला आणखी एक सजेस्ट करावं असं वाटतं ते म्हणजे काही लोक ॲडव्हेंचर करायला बघतात. म्हणजे सतत म्हणजे आपण असं म्हणूया की दारू थांबवली एखाद्या माणसाने, महिनाभर झाला, 2 महिने झाले, की त्याला वाटतं की आता आपण कंट्रोल आपला आलेला आहे. त्यामुळे आपण इतर मित्रांच्या पुढ्यात बसून बारमध्ये आपण बसू शकतो आणि आपण सॉफ्ट ड्रिंक घेऊ, बाकीच्यांना काय ते हार्ड ड्रिंक प्यायचं असेल ते पिऊ दे. पण असं होत नाही. 1 दिवस 2 दिवस कदाचित कंट्रोल राहील, पण 3ऱ्या-4थ्या दिवसापासून पुन्हा ते व्हायला लागतं. त्यामुळे हे कसं असतं की हे कंडिशनिंग झालेलं असतं. दारूशी संबंधित जागा असतील, दारूशी संबंधित मित्रमंडळी असतील, दारूशी संबंधित वेळ असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींची कंडिशन झाल्यामुळे त्या शक्यतो टाळणं सुरुवातीच्या काळामध्ये हे खूप आवश्यक असतं. नाहीतर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोवोकेट करतात ती गोष्ट करण्यासाठी. त्यामुळे इथं सावध असणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. नक्की सर, तुमच्याकडे सुद्धा अनेक पेशंट येत असतात. तुम्ही न सांगता कधी पेशंटना औषध देता का? नाही. काही लोक असं देतात, पण ह्याच्यामध्ये एक रिस्क असते. म्हणजे पेशंटला अचानकपणे त्याचा सिरियस त्रास, म्हणजे विशेष करून हे न सांगता जे दिलं जातं ते अँटीअब्यूज असतं. डायसल्फिरम नावाचं औषध असतं जे दिलं जातं. आणि होतं असं की ते औषध तुम्ही घेतलं आणि त्याच्यावरती अल्कोहोल घेतला तर तुम्हाला रिॲक्शन येते आणि तुम्हाला विचित्र फिलिंग येतं आणि मग बऱ्याच वेळा पेशंट ते दारू आपल्याला पचत नाही ह्या संकल्पनेवरती सोडतो. पण या ह्याच्यामध्ये समजा त्याने ते अँटीअब्यूज घेतलेलं असेल आणि त्याच्यावरती अल्कोहोल घेतले तर एखाद्या वेळी त्याला इतकी सिरियस रिॲक्शन येऊ शकते की तो मरू शकतो. त्यामुळे ही रिस्क आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे पेशंटला व्यवस्थित एज्युकेट करणं हे खूप आवश्यक आहे. त्याला डिसीज प्रोसेस समजावून सांगणं, आपण त्याला जे औषध ॲडमिनिस्टर करतो आहोत त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट काय होऊ शकतात हे त्याला पहिल्यांदा समजावून सांगणं हे खूप आवश्यक आहे. कारण नाहीतर तो पेशंटच्या जीवाशी खेळ घडेल. बहुतेक वेळा ही लोक जे करतात न सांगता तो ह्याच्यामध्ये ते रिस्क घेतात आणि याच्यामध्ये पेशंटला काही झालं, कारण आपण जर बघितलं की पेशंट आणि डॉक्टर म्हणजे साधी गोळी जरी असेल तर ती डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण घ्यायला पाहिजे. तर इथं जिथं सिरियस ह्या गोष्टी येतात त्या पेशंटला न सांगता, पेशंट न बघता असं देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. नक्की सर, अजून एका वेगळ्या प्रश्नाकडे येतोय. जसं दारूचं व्यसन आहे तसं जुगार आणि मटका ही सुद्धा व्यसनांमध्येच काउंट केली जातात. हो हो.
त्यांना आपण असं म्हणू शकतो बिहेवियरल ॲडिक्शन म्हणू शकतो, म्हणजे वर्तणुकीशी संबंधित हे होतं. पॅथॉलॉजिकल गॅम्बलिंग ज्याच्यामध्ये म्हणजे कसं आहे की एखादं लॉटरीचं तिकीट काढणं असं आपण कधी करतो, किंवा काही ठिकाणी फंड रेझिंगसाठी लॉटरी ठेवलेली असते, तिथं आपण एखादं तिकीट काढतो, पण असं परत परत काढण्याची इच्छा नसते. पण काही लोकांच्या बाबतीत बिहेवियरल डिपेंडन्स डेव्हलप होऊ शकतो. मी जसं म्हटलं की पॅथॉलॉजिकल गॅम्बलिंग म्हणजे गॅम्बल करणं, जुगार खेळणं, ह्याची एक विकृती असू शकते. आणि अशी आपल्याला बरीच माणसं दिसतात जे हरतात तरीसुद्धा पूर्ण परत परत जात राहतात, म्हणजे पूर्ण कुटुंबाची दुळदाण होते तरीसुद्धा ते हे करत राहतात, कारण त्यांना इम्पल्स कंट्रोल होत नाही, म्हणजे जी सणक येते खेळण्याची ती येत नाही, ती कंट्रोल होत नाही. अशा माणसांना औषधही द्यावं लागतं, म्हणजे त्यांना तो इम्पल्स कंट्रोल करण्यासाठी औषध द्यावं लागतं. आणि फक्त आपण तेच कशाला म्हणूया, म्हणजे आता आपण मोबाईल वापरतो, मोबाईलचं ॲडिक्शन, इंटरनेट ॲडिक्शन, ह्याही गोष्टी आहेत ज्या बिहेवियरशी संबंधित अशा गोष्टी आहेत. म्हणजे सबस्टन्स बरोबर बिहेवियरची ह्या गोष्टी आहेत ज्या इम्पल्स कंट्रोल होत नाही याच्यामध्ये होतात. त्यामुळे आपल्याला आलेली सणक आपण कशी हाताळायची हे कौशल्य आहे, हे कौशल्य प्रत्येक पेशंटला शिकावं लागतं. इथं मला असं वाटतं की म्हणजे हे प्रिव्हेंट करायचं असेल तर आपण समजून घेतलं पाहिजे याच्याकडे वळत असताना, म्हणून हे लहानपणामध्ये म्हणजे मुलांच्या अपब्रिंगिंगमध्ये मुलांना काय गोष्टी चुकीच्या आहेत ह्याचं कन्व्हिक्शन आलं पाहिजे, म्हणजे ठामपणा आला पाहिजे. म्हणजे जुगार चुकीचा आहे, ठामपणा आला पाहिजे. व्यसन, अल्कोहोल, निकोटीन ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ड्रग चुकीच्या आहेत, हा ठामपणा आला पाहिजे. असे संस्कार घरातून झाले पाहिजे. एकदा वैचारिक कन्व्हिक्शन आलं की त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे ॲसर्टिव्हनेसचं कौशल्य, म्हणजे नाही म्हणण्याचं कौशल्य, ठामपणे नाही म्हणण्याचं कौशल्य. चार लोक आपल्याला हसली तरी चालतील, पण जे आपल्याला अयोग्य वाटतं ते नाही म्हणण्याचं कौशल्य. आणि हे खूप महत्त्वाचं असतं. जर माणसाने कधी म्हणजे आपण जो मगाचा आजाराचा विचार केला त्याचा आधी हे सांगतो. समजा मी कधी दारू चाखलीच नाही तर माझ्यामध्ये तो दारू पिण्याचा आजार असून सुद्धा तो मॅनिफेस्ट होणार नाही. त्यामुळे जर माणसाने दारू चाखली नाही तर तो मॅनिफेस्ट होणार नाही. पण समजा आपण असा विचार केला की आज आपण 100 माणसांना बोलवलं आणि त्यांना पहिल्यांदा आपण कॉकटेल पार्टी दिली किंवा बिअर प्यायला दिली, तर त्याच्यापैकी 100पैकी 20 म्हणजे 5पैकी 1 माणूस पुढच्या 3-4-5 वर्षामध्ये ॲडिक्ट झालेला आपल्याला मिळेल. म्हणजे काही लोकांच्यामध्ये ही व्हल्नरॅबिलिटी असते की त्यांनी एकदा दारू प्याली, त्यांच्या मेंदूला एकदा दारू लागली की त्यांना ती पुन्हा पुन्हा प्याविशी वाटते. त्यामुळे हे जर होऊ नये असं वाटत असेल तर ॲसर्टिव्हनेस माणसांमध्ये आला पाहिजे. आता सध्या कोणती अशी टेस्ट नाही जी अगोदर सांगू शकेल की याच्यामध्ये ॲडिक्शन होऊ शकतं आणि याच्यामध्ये नाही. त्यामुळे आवश्यक आहे की कोणी त्याचा प्रयोग करून बघू नये. आणि मला असं वाटतं इथं सावधगिरीसाठी असे काही दिवस असतात की ज्यावेळी व्हल्नरॅबिलिटी वाढते. म्हणजे 31 डिसेंबर आहे, पहिली चव घेण्याच्या शक्यता ज्या होतात, 31 डिसेंबर, शिमग्यासारखा सण किंवा कॉलेजमधल्या पार्टीज की जिथं पहिलं एक्सपोजर मिळण्याची शक्यता असते, तिथं आपल्याला ॲसर्टिव्हली नाही म्हणता आलं पाहिजे. दुसरं, ॲसर्टिव्हनेस हा उपचार चालू असताना म्हणजे ज्याला आजार झाला आहे त्याच्यामध्ये मॅनिफेस्ट झाला आहे आणि त्याला आता त्याच्यातून बाहेर निघायचं आहे, तर त्यालाही ॲसर्टिव्ह व्हावं लागतं. म्हणजे त्याचे मित्रमंडळी त्याला म्हणत असते. म्हणून बऱ्याच वेळा आम्ही पेशंटना असं सांगतो की तुम्ही इतर मित्रांना आर्ग्यू करत बसू नका की आम्ही दारू सोडली आणि कसे, कारण त्या आर्ग्युमेंटमध्ये तुम्ही चिडणार, फसणार आणि पुन्हा ते करणार. त्याच्यापेक्षा तुम्ही तिथं तो पहिला जो पेग तुम्हाला ऑफर केला जाईल ते तुम्ही कसं नाही म्हणणार हे शिका. म्हणजे त्याला वेगळी कारणं द्या, मला नाही शक्य होणार नाही म्हणून हे ठामपणे सांगता आलं पाहिजे. म्हणजे काही वेळा तुम्हाला लोक असं म्हणतील, अरे माहिती आहे रे तू पितोस आणि आताच का नाही म्हणतो, आता एकदा पिऊन काय होणार आहे, एरवी नाही तर तू कंट्रोल ठेवू शकतो, वगैरे वगैरे जी आर्ग्युमेंट असतात ती आपल्याला फसवतात. त्यामुळे तिथं माणसाने ॲसर्टिव्ह असणं हे खूप महत्त्वाचं आहे. वन डे ॲट अ टाईम हे माणसाने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे आजचा दिवस मी पिणार आहे. बऱ्याच वेळा होतं असं की आजचा दिवस पिऊन घेतो आणि उद्यापासून सोडतो, हा उद्या कधी येत नाही आणि एकेका दिवसानेच आपलं आयुष्य बनत असतं. या दरम्यानच्या काळामध्ये पेशंट स्लीप होऊ शकतो, रिलॅप्स होऊ शकतो. याच्यासाठी 2 महत्त्वाच्या गोष्टी डॉक्टरकडे पण असल्या पाहिजेत आणि रिलेटिव्हकडे पण असल्या पाहिजेत. आणि त्याच्यातलं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स, धीर असला पाहिजे आणि अनकंडिशनल ॲक्सेप्टन्स, म्हणजे त्याला पेशंटला कोणती हे न करता विना अट ॲक्सेप्ट केलं गेलं पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यावर म्हणजे संशय घेणं किंवा स्लीप होणं त्याच्याकडून बऱ्याच वेळा घडू शकतं, तर तो तरीसुद्धा त्याला उपचार करून त्याला मदत केली पाहिजे. संशय घेण्याची प्रवृत्ती रिलेटिव्हकडून असू शकते, ती अगोदरच्या अनुभवातून येऊ शकते, पण त्याच्यामध्ये
त्याचा इगो हर्ट होण्याच्या शक्यता असतात. त्यामुळे सातत्याने त्याला चॅलेंज करणं किंवा त्याचा संशय घेणं हे शक्यतो टाळलं पाहिजे. त्याच्यावरती थोडा विश्वास टाकायला पाहिजे. असं होतं की स्लीप होणार, रिलॅप्स होणार, पण त्याला अशी स्पेस असली पाहिजे की स्लीप झालो, रिलॅप्स झालो तरी आपण आपल्याला उपचार मिळतील ते आपण सांगितलं पाहिजे. बऱ्याच वेळा इथं फसवाफसवी करण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे जर माझ्यावरती टीका करणार असतील आणि मी स्लीप झालं तर सांगणार नाही किंवा मी रिलॅप्स होत असेल तर मी सांगणार नाही, तर ते सांगितलं पाहिजे. म्हणजे नातेवाईकांना स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की मी स्लीप होतोय, मला इम्पल्स कंट्रोल होत नाही आहे, तर त्याच्यासाठी काही जे उपचार असतील ते करा, हे सांगण्याची आवश्यकता आहे. नक्कीच सर. शेवटचा प्रश्न माझा, म्हणजे तुम्ही औषधोपचार करताय, तुमच्याकडे येणारा जो प्रमाण असतं ते तरुणांचं प्रमाण जास्त असतं का, आणि या आजच्या दिनी तरुणांना तुम्ही काय आवाहन कराल? तरुणांचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त आहे. म्हणजे पर्टिक्युलरली आपण ड्रग्सचा विचार केला, अल्कोहोलचा विचार केला तरीसुद्धा ह्याच्यामध्ये जास्त आहे. पहिलं मी सांगितलं तसं हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की गेटवे ड्रग जे आहेत ते आपण टाळले पाहिजेत. म्हणजे निकोटीन आणि अल्कोहोलला आपण नाही कसं म्हणता येईल. म्हणजे कोणी तुम्हाला ऑफर केलं किंवा अशी सिच्युएशन आली, कारण याच्यापैकी आपण आजारी असू शकतो, ह्याचा आपल्या रक्तामध्ये अशी हे असू शकते, प्रवृत्ती असू शकते की आपण त्याला एकदा एक्सपोजर झालो की पुन्हा ते करत राहू. आणि ड्रग्स सारख्या ज्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये गुंतापण तयार होतो, म्हणजे क्रिमिनॅलिटीकडे वळतात आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्याच्यातून बाहेर निघणं खूप कठीण होऊन बसतं. म्हणजे त्याच्यामध्ये सोबर होण्याच्या शक्यता खूप कमी होऊन बसतात. मग ज्या गोष्टीमध्ये अडचणी आहेत त्या केवळ कुतूहलासाठी, केवळ ओव्हर कॉन्फिडन्सने करून बघण्यामध्ये काही पॉईंट नाही. कारण ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा ओव्हर कॉन्फिडन्स होण्याची शक्यता आहे. म्हणजे मी कंट्रोल ठेवेन, मी काय एकदा घेऊन बघेन, पण तसं होत नाही. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टींना पहिल्यांदाच आपण नाही म्हणणं, आणि जीवनामध्ये अनेक अशा आनंदाच्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. तुम्ही वेगवेगळ्या तुमच्या अभिव्यक्ती, वेगवेगळ्या म्हणजे व्यसनं सोडून तुमच्या अभिव्यक्ती तुम्ही हे करू शकता, तुम्ही तुमचं लाईफ एन्जॉय करू शकता. इथं आणखी एक मुद्दा मला हे करायचा आहे, जसं हे म्हटलं तसं ज्यांच्याकडे हे पेशंट आहेत त्यांना उपचार उपलब्ध आहेत. मी मगाशी म्हटलं तसं डिटॉक्सिफिकेशनचे उपचार, डिॲडिक्शनचे उपचार, पण त्याच्याबरोबर ग्रुप थेरपी आहेत, सेल्फ हेल्प ग्रुप आहेत. म्हणजे आपण उदाहरण घेतलं तर अल्कोहोलिक अनॉनिमस, नार्कोटिक अनॉनिमस अशा संस्था आहेत. अल्कोहोलिक अनॉनिमस सुद्धा जवळजवळ आता 88 वर्ष त्याला होत आली, म्हणजे 1935च्या आसपास. म्हणजे मला चमत्कार कसा वाटतो, योगायोगाने 2 अल्कोहोलिक, आपण ज्यांना बेवडे म्हणू, असे भेटले. आणि हे कोण होते? त्याच्यातला एक सर्जन होता आणि एक शेअर ब्रोकर होता, आणि तरीसुद्धा ते बेवडे होते आणि ते योगायोगाने एकमेकाशी भेटले, बोलत राहिले, बोलता बोलता दारू पिणं विसरले. आणि त्याच्यातून त्यांना असं वाटायला लागलं की एक बेवडा दुसऱ्या बेवड्याला जास्त चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो. बाकीचे उपदेशाचे डोस पाजतात, पण आपण एकमेकाला समजून घेऊ शकतो आपल्या याच्यामध्ये. आणि तिथून ती संघटना सुरू झाली आणि आता ती जगभर पसरलेली आहे. त्याच्या काही पायऱ्या आहेत. त्या संघटनेचा प्रत्येक माणूस हा पूर्वाश्रमीचा अल्कोहोलिक असतो, म्हणजे अल्कोहोल डिपेंडन्स सिंड्रोमचा तो पेशंट असतो, आणि तरीसुद्धा तो त्याच्यामध्ये राहतो. आणि ह्या संघटनेचा कामाचा उपयोग जो आहे तो अनेक पेशंटना झालेला आहे. म्हणजे आम्ही इंडिव्हिज्युअल थेरपी देतो, सायकॅट्रिस्ट म्हणून आम्ही इंडिव्हिज्युअल थेरपी देतो, पण तिथं ग्रुप थेरपी असते. आणि ह्या ग्रुप थेरपीने 20-20, 25-25, 30-30 वर्ष माणसं सोबर राहिलेली आहेत आणि ती एकमेकाला मदत करतात. आणि ह्या संघटनेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी असं तुम्हाला काही दिसणार नाही. ही संघटना कोणती फी घेणार नाही, पण त्यांच्या मीटिंग्ज असतात, त्या मीटिंग अटेंड करणं. ह्या मीटिंगमध्ये तुम्हाला उपदेशही सांगणार नाही, प्रत्येकजण आपण कसा त्याच्यातून बाहेर निघालो हे शेअरिंग असतं. त्याचं म्हणजे त्याला जे संस्थेला जे नाव आलं ते सुद्धा त्यांच्या एका पुस्तकावरून आलं, जे पहिलं पुस्तक लिहिलं गेलं. त्याला आता म्हणतात बिग बुक, पण त्याचं नाव होतं अल्कोहोलिक अनॉनिमस. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तसंच नार्कोटिक अनॉनिमस आहे, त्याचा उपयोग होऊ शकतो. तर आपल्याला ह्या सगळ्यांचा उपयोग करून आपल्याला ट्रीटमेंट घेता येऊ शकते. नक्कीच सर. म्हणजे सुरुवातीला व्यसनांकडे कोणी स्वतःहून जात नाही, कोणाच्या तरी दबावाला बळी पडून तरुण व्यसनांकडे जातात. सरांनी म्हटलं तसं जीवनात आनंद घ्यायचे अनेक मार्ग आहेत, त्या मार्गांकडे आपण गेलं पाहिजे. केवळ व्यसनच हा आनंद देणारा मार्ग नाही. सर, आमच्या स्टुडिओत आलात आणि आमच्या दर्शकांना चांगली माहिती दिलात. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. ह्याला आपण आजार म्हणतो आहोत, म्हणजे हे व्यसनाचा जो पदार्थ आहे, सबस्टन्स जो आहे, तो घेण्याची इच्छा होणं हाच आजार आहे. त्याचा फिजिओलॉजिकल डिपेंड, म्हणजे सातत्याने एखादी गोष्ट घेत राहिल्यामुळे, अल्कोहोल घेतला असेल आणि तो थांबवला की त्याला विड्रॉवल सिम्पटम्स येतात, की माणूस उपाशी असताना प्यायला जातो. पोट भरल्यानंतर, जेवल्यानंतर कोणी दारू प्यायला जात नाही. त्यामुळे जेव्हा पिण्याची इच्छा होईल तेव्हा माणसाने काहीतरी खाऊन घ्यायला पाहिजे. छोटीशी गोष्ट झाली आणि राग आला
की माणूस तो राग कंट्रोल न येण्यामुळे पिऊन आपण तो कंट्रोल करतो, किंवा मला जे काही अस्वस्थता आहे ती मी पिऊन कंट्रोल करेन, अशा याने तो रागाकडे वळतो. एकटेपणा सुद्धा त्याचा कमी व्हायला पाहिजे, म्हणून त्याने ज्यांना व्यसन नाही आहे अशा मित्रांशी बोलणं, त्यांची मदत घेणं, कुटुंबाची मदत घेणं, कुटुंबामध्ये राहणं, ह्या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. रसातळ गाठला होता, काय शारीरिक परिणाम झाले होते, काय नोकरीवरती परिणाम झाले होते, आपल्या दैनंदिन जीवनावरती काय परिणाम झाले होते, हे सगळं त्याने आठवलं पाहिजे. कारण हे आठवलं तर पिण्याची इच्छेवरती आपण मात करू शकतो. त्यांच्या अपब्रिंगिंगमध्ये मुलांना काय गोष्टी चुकीच्या आहेत ह्याचं कन्व्हिक्शन आलं पाहिजे, म्हणजे ठामपणा आला पाहिजे. म्हणजे जुगार चुकीचा आहे, ठामपणा आला पाहिजे. व्यसन, अल्कोहोल, निकोटीन ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ड्रग चुकीच्या आहेत, हा ठामपणा आला पाहिजे. असे संस्कार घरातून झाले पाहिजे.